मला बोलतात माणूस की मित्रांनो, हा बघा असा आजचा हे ग्रँड इव्हेंट. आमच्या गटात न बसणारा शब्द इकडे बाजूला आलेला आहे. ओ जया, बघूया ना काय काय घेतले जेवाला. नाही रे जा, आयला काही नाही. गुरुवार होता तुझा? गुरुवार होता ना? पुढचा गुरुवार करू. ठीक आहे, चालेल ना, मग काही वांधा नाही. नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? तर आय होप एकदम मजेत असणार. मी बिपिन गणेश मात्रे पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांचं सहर्ष स्वागत करतो आहे आपल्या याच्या नवीन ब्लॉगमध्ये आणि आपला मराठी मोबाईल चॅनल बिपिन मात्रे ब्लॉगच्या चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज खूप दिवसानंतर तुम्ही मला आपल्या बाईकवरती बघत आहात. त्याचं कारण असं की आपले शोज कंटिन्यू चालू आहेत आणि त्याच्यामुळे काय बाईकवरती मला राईड करायला मिळत नाही. त्यामुळे बाईक घराजवळ उभी राहून त्याची पूर्ण अवस्था खराब झाली आहे. बघू शकता तुम्ही, पूर्ण घाण झाली आहे. त्यात बॅटरी पण पूर्ण ड्रेन झाली होती. सो 2 दिवसापूर्वी बॅटरी चार्ज करून आणली, बाईक स्टार्ट केली आणि आज जात आहे सर्व्हिसला ठाण्याला. सर्व्हिस तर ड्यू झाली होतीच, कारण की ही गाडी घेऊन मला तब्बल 3 वर्ष झाली आणि आता ही या बाईकची आपली 7वी सर्व्हिस आहे. इयरली 1-2 सर्व्हिस कराव्या लागतात, 6 मंथचा इंटरवल आहे. सो हे झालं आपलं पहिलं काम. अजून 2 कामं आहेत ठाण्यामध्ये. दुसरं असं की आपल्या 4142 फॅमिलीमध्ये अजून 1 गाडी ॲड होती आहे. माझी वाईफ कोमल ही नवीन ज्युपिटर घेते, तर तिच्यासाठी आपला 24 नंबर फेवरेट 4142 हा बुक करण्यासाठी ठाणे आरटीओला जायचं आहे. एक काम दुसरं झालं आफ्टर और बाईक सर्व्हिस. देन तिसरं काम खूप इम्पॉर्टंट आहे, कारण की मी जस्ट पियानो क्लास जॉईन केलेला आहे आणि त्याचा पहिलाच दिवस आहे. सो हे आपलं तिसरं काम, 2चा पियानो क्लास आहे. सो आता वाजले आहेत 10:15. सो 2च्या आधी मला ही 2 कामं आठवून घ्यायची आहेत. आता पहिल्यांदा जाणार मी कल्याणमध्ये, बँकेत जाऊन DD घेणार RTO मध्ये सबमिट करण्यासाठी. सो लेट्स गो फ्रेंड्स, स्टे ट्यून. छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर मित्रांनो, बँकेत जाऊन बँकेतलं काम करून घेतलं फटाफट. DD बनवायची होती RTO साठी, ती बनवून झाली आणि आत्ता जस्ट निघालं. 11 वाजायला आलेत, 11:30 पर्यंत पोचलो पाहिजे ठाण्याला. दिवसानंतर आज बाईकची मजा घेतो मी. मित्रांनो, जस्ट आता मी ठाण्यात पोचतो. आता खारेगाव टोल नाक्याच्या आसपास आहे ब्रिज वरती ह्या, आणि बेकार ट्राफिक लागली आहे. त्यात मी आज घाईगडबद्दल स्वीटशर्ट घातला आहे. खाली बाईक च्या रेडिएटरचं गरम जी वाफ येते आहे ना, अक्षरशः पायाला चटके बसतात. आता एवढी कंडिशन खराब झाली आहे. फायनली येऊन पोचलो एक लास्ट सिग्नलला. ह्या सिग्नलवर राईट घेतला की आपण 2 मिनिटात पोचणार रेल्वे सर्व्हिसला. बेकार बेकार म्हणजे खूप बेकार गरम होतं मित्रांनो. सध्या ह्या स्वेटशर्टमध्ये पूर्ण भिजून गेलो यातून.
ठाणा हे ठाणा, इथे एक जाओ स्टॉचे पास जमत नाही, त्याच्यामुळे मी खूप स्लो चालू आहे सध्या। कारण मी थोडी तरी रेव केली बाईक आणि जर पुढे कुठे ट्रॅफिक पोलीस असले तर 100% मला फाईन मारणार। सो मी स्लो स्लो चाललो आहे ठाण्यामध्ये पोचल्यापासून। फायनली पोचलो आहे बेनेरी ठाणे सर्विस। अक्षय सर फोन करतो, फोन ना उचलत सकाळपासून। हा सर्विस आहे। तर मित्रांनो, फायनली पोचलो आहे मी मेनली सर्विसला। हे बघा तुम्ही बघताय आपली गाडी तिकडे आता सध्या सर्विसला लागली आहे। आल्याबरोबर त्यांनी घेतली आपली बाईक आधीच आणि आपल्याला आता त्यांच्याकडनं एक ॲक्टिवा भेटली। आता ही ॲक्टिवा घेऊन मी जाणार आहे आरटीओला, ठाणा आरटीओला। तिकडे जाऊन आपल्या 24 नंबरची थोडी प्रोसेस करणार आणि पुन्हा इथे येणार। डोंट नो किती टाईम जाईल बाईक सर्विसवाला, त्याच्यानंतर मग क्लासला जाणार आहे। तर मित्रांनो, आपल्या बेनेली ठाणे ग्रुपचे प्रसाद दादा पण आलेले आहेत सर्विसला। आज सर्विस आहे का? सर्विस नाही। अच्छा, हे रेडिएटर कुलिंगचा प्रॉब्लेम आहे। आपण राईडला जातो त्या ग्रुप सोबत, त्या ग्रुपचे मेंबर आहेत। सरांची सीबीझेड घेऊन मी आता निघालो आहे। सर म्हणजे तिथले मॅनेजर आहेत, सर्विस मॅनेजर। त्यांची सीबीझेड घेऊन मी निघालो आहे आता ठाणा आरटीओ। मॅप लावा लागेल कारण इकडं रस्ता माहीत नाही आहे मला। एक मिनिट, मी मॅप लावून घेतो आधी। न्यू आरटीओचा रस्ता माहिती आहे इकडनं, ओल्ड आरटीओचा माहीत नाही। राईट राईट, ओके ठीक आहे, चलो लेट्स गो। सहाशे सी सी नंतर आता 200 सी सी वरती आल्यावरती असं वाटते मी छोटासा पिल्लू चालवतो कुठल्या तरी सायकल चालवते सायकल। मित्रांनो, इथलं काम झालं नाही आहे आपलं। आरटीओचा असा रूल आहे की गाडी ज्या व्यक्तीच्या नावावरती करायची आहे तो व्यक्ती स्वतः इथे पाहिजे। आणि मला वाईफ, माझ्या वाईफच्या नावावरती करायची आहे। सो मी फॉर्म वगैरे सबमिट केला पण त्यांनी मला बोलले की तुम्ही त्यांना स्वतः इथे पाठवून द्या नाही तर घेऊन या। सो मी आता पुन्हा चाललो आहे बेनेली सर्विस ठाणे। मित्रांनो, हे बघा, मला बोलतात माणूस की बिचारे पोलीस काका खूप लोक ट्रॅफिक पोलिसच्या नावाने बोंबलत असतात, पण हे बघितलं तुम्ही आत्ताच जे उदाहरण होतं ते एवढ्या उन्हात उभं राहून ते ट्रॅफिक बघतात आणि टाईम आला तर अशी हेल्प पण करावी लागते दुसऱ्यांना। मित्रांनो, ठाण्यामध्ये रस्त्यांची अवस्था बेकार आहे। एक सिग्नल ब्रेक केला तर खूप लांब यायला लागतो, यूटर्न मारायला। तर मी तलावपालीपाशी आलो आहे, मला निघायचं होतं माझेवड्याला, पण तिकडे एक ठिकाणी रस्ता बंद होता। तुम्ही बघितला त्या ती गाडी जी बंद पडली होती आणि ते ट्रॅफिक पोलीस त्या बाईकला हेल्प करत होते, सॉरी कारला हेल्प करत होते। तर तिथनं रस्ता बंद होता, सो मी इकडनं आलो आहे आता तलावपाली साईडनं आणि इकडे पण खूप ट्रॅफिक आहे। मी रिटर्न आलो इकडे आता बेनेली सर्विसला। बाईकचं काम चालू आहे आपल्या अजून। आपली गाडी तिकडे सर्विस होत आहे, तोपर्यंत मला भूक लागली आहे आणि मी पिझ्झा ऑर्डर केला होता,
पिझ्झा आला आहे सो आता मस्त पोटपूजा करून घेतो, जबरदस्त भूक लागली कारण सकाळी कमी नाश्ता केला नव्हता, 10:30 उठलो आणि 3-4 कामं होती सो काही न खाता घरनं निघालं, सो आता खाऊन घेतो, खूप भूक लागली आहे मला। तर मित्रांनो फायनली बाईक सर्विस झाली आपली आणि आपण आता निघालो आहोत क्लासला। लेट झालाय, 2 क्लास होता, वाजलेत 2:30, चला पटापट निघतो। सॉरी मित्रांनो, शोधत आलो त्याच्यामुळे मला व्लॉग मध्ये काय कंटिन्यू करायला भेटला नाही, तर मी पोहोचलो इथे बिल्डिंग खाली आहे। मित्रांनो 3:30 झाले, 1 लेट झाला, 15 फ्लोरला क्लास आहे, मी तर जास्त व्लॉग नाही कंटिन्यू करणार, पहिला दिवस असं समजून। तर मित्रांनो क्लास आटपलेला आहे, 4:30 वाजलेत आपल्याला, आज शो आहे डोंबिवलीमध्ये, तर आता घरी जाऊन आराम करायला भेटणार नाही, डायरेक्ट शोला पोचायचं आहे, सो पटापट निघतो आता। बघा सो एवढा दिला आहे सरांनी, आता 2-3 दिवस म्हणजे एक पूर्ण वीक याच्यावरतीच काढावं लागेल, सो चलो बे मिळते डायरेक्ट घर पे। तर मित्रांनो वाजलेत 6:45 आणि मी आता जस्ट घरी पोचलो, आता पटापट फ्रेश व्हायचं, अंघोळ करायचं, कपडे चेंज करायचे, निघायचं शोला, सो तोपर्यंत वेट। चला तर मित्रांनो फ्रेश होऊन पटापट निघालोय, खूप उशीर झाला आहे बघा, 6:15 झाले, 6:20 झालेत आणि मला काही पण करून 7 वाजेपर्यंत पोहोचायचं डोंबिवली वेस्टला, शो आहे आपला कुंभार खान पाड्यात, माहितीच आहे तुम्हाला 12 एक्झाम्स चालू आहेत, शो लवकर चालू होतं आणि लवकर बंद होतं, सो लवकरात लवकर निघावं लागेल। मित्रांनो असं वाटतंय पोहोचलोय शोच्या ठिकाणी, ते गेट दिसतोय पण लोकेशन जवळ आहे, तो लोकेशन थोडा पुढचा आहे, चला मी कन्फर्म करून घेतो शो इकडेच आहे का पुढे। तर मित्रांनो फायनली शोच्या ठिकाणी पोहोचलोय मी, आलो त्यावेळेस अंधार होता त्याच्यामुळे काय मी आत येताना व्हिडिओ बनवली नाही। हे बघा खूप मोठा सेटअप आहे आजचा, लाईट्स वगैरे ऑन व्हायच्या आहेत। स्टे ट्यून, बघू आज खूप धम्माल होणार आहे वाटतं इकडे। चला तर मित्रांनो शो चालू होत आहे, एक बॅलेन्सिंग आम्ही घेतोय, पकड नौशाद भाई पकड मस्त पैकी, इधर ना इधर को दिखा दे, वो झूम कर झूम होती 2-3 नंबर थी ना उस पे टच करने को झूम होता है, देख ऐसे देख। हां समझ गया मैं, समझ गया ना। हां ए ए ऐसा ही पकड़, ऐसा ही पकड़, हां कड़ा पेड़ा मत कर उसको, वैसा ही पकड़। Thank you.
तर मित्रांनो बॅलेन्सिंग झाली, बॅलेन्सिंग पण अंधारात झाली, तुम्ही बघितली असणार. अजून सेटअप आमचा रेडी होतो, स्टेज रेडी होतोय, तोपर्यंत आम्ही जातोय. जरा पोटपूजा करतोय, थोडं फ्रेश होतो. मला तर भूक लागली, झोप पण आली, कारण रात्री 3 वाजेपर्यंत होतो फार्म हाऊसला. चलो तर मित्रांनो, हा बघा असा आहे ग्रँड इव्हेंट. मित्रांनो शो सुरू करायची वेळ झालेली आहे, बॅलेन्सिंग चालू आहे यांची इकडे आता. मित्रांनो समोर नवऱ्याची एंट्री होते तिकडनं. इधर तक आया, वो ब्लैक पैनल है, वो ब्लैक है, तो ब्लैक शेडो है. Oh,
पास जाए त्याच्यातनं पाणी पडतोय दादा तो जेव्हा येऊ नये का विचार Oh,
कोण आला अरे सिद्धार्थ दादाच्या हल्दीला विकास दादा नगर सेवक आला अरे विकास दादा आला यो आमचा विकास दादा आला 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 विकास दादा लायो आमचा विकास दादा आला हे विकास दादा लायो आमचा विकास दादा आला विकास दादा लायो आमचा विकास दादा आला विकास दादा लायो आमचा विकास दादा आला हे विकास दादा मनाने लय दिलदार रे दिलाने बंद दादा जान मेरा गोडे लागू दादा जान सदाशिवा वर्म्याचा गो वर्म्याचा गुलाबी पेटा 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 सदाशिवा वर्म्याचा गो मित्रांनो पॅकअप झाला आणि जेवायला आलोय मस्त जेवण आज आणि आमच्या गटात न बसणारा शब्द इकडे बाजूला आलेला आहे ओ जया बघूया काय काय घेतले जेवायला नाही रे जा आयला काही नाही गुरुवार होता तुझा गुरुवार होता ना पुढचा गुरुवार करू ठीक आहे चालेल ना मग काही वांधा नाही तुझा पण गुरुवार आहे कुठला नाही मी माझा उपवास असा असतो झोपेत नाही झोपेतनं उठल्यावरती भाई आपण हिंदू आहे आपला दिवस कधी स्टार्ट होतो झोपेतून उठल्यावरती सनराईज झाल्यावरती चला तर मित्रांनो आजच्यासाठी एवढंच पॅकअप होऊन निघालोय घरी सो आपला आजचा व्लॉग आवडला असेल तर आपल्या व्लॉगला लाईक करा कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला पटापट सबस्क्राईब करून टाका आणि बाजूची बेल पण दाबा सो नो बाय बाय गुड नाईट सी ड्रीम्स टेक केअर नवीन व्लॉगचा वेट करत राहा बाय बाय